जर स्लेट पेन्सिल किंवा चॉक खात असाल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर मेडिकल टर्म्समध्ये आम्ही ह्याला पायका म्हणतो, ज्यात आपली बॉडी नॉन फूड आयटम्स क्रेव्ह करते, जसं की स्लेट पेन्सिल, आईस, चॉक किंवा माती. आणि हे फिमेल्स आणि लहान मुलांमध्ये जास्त दिसतं. द रिझन्स बिंग आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन B12, फोलेट किंवा झिंक डेफिशियन्सी. प्रेग्नन्सीमध्येही बघायला मिळतं आणि जर न्यूट्रिशन प्रॉपर नसेल तरही दिसतं. अँड नो, दिस इज नॉट समथिंग टू लाफ अबाउट. जर ह्याचं सवय असेल खायची तर त्याच्या मागे एक मेडिकल कॉज आहे.